मनसेनं मुंबईतील बँक आणि विविध आस्थापनेत मराठी बोलण्याचा आग्रह धरलेला होता आणि त्यासाठी विविध बँकात जाऊन मनसेकडून आंदोलनं करण्यात आली होती। त्यानंतर आता बँकांनी स्थानिक मराठी अधिकारी बँकेत नियुक्त करण्याचा निर्णय घेतलाय। तशी जाहिरात प्रसिद्ध केल्याची माहिती मनसे नेते संदीप देशपांडेंनी दिली आहे। त्यामुळे मनसेच्या आंदोलनाला यश आल्याचं संदीप देशपांडे यांनी म्हटलेलं आहे। आनंद होतोय की आता बँकेनी LBO लोकल ही नवीन पोस्ट तयार केलेली आहे, त्याची ॲड पण आलेली आहे। त्याचा अर्थ लोकल बँक ऑफिसर, प्रत्येक बँकेमध्ये एक लोकल बँक ऑफिसर असेल ब्रँचमध्ये। ही पोस्ट नव्याने क्रिएट केलेली आहे, ज्याला मराठी बोलता येणं अनिवार्य आहे। 100% यश आहे। म्हणजे जे बोंबलत होते की मनसेने युटर्न घेतला, मला वाटतं त्यांना चांगली चपराक या माध्यमातून मिळाली।